तर मित्रांनो स्वीट फॅमिली आज आली आहे अर्बन आर्ट फेस्टिवल कुलाबा। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर आज स्वीट फॅमिली चालली आहे अर्बन आर्ट फेस्टिवल कुलाबा ससून डॉकला। तर आमचा कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा। आम्ही जातोय ससून डॉकला कुलाब्याला। तर मित्रांनो आज आमच्यासाठी खरंच खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आमचा एक व्हिडिओ 65K मध्ये गेलाय, म्हणजे व्ह्यू त्याचे आम्ही स्वप्नात पण विचार केला नव्हता की एवढ्या लवकर एवढे व्ह्यू मिळतील आमच्या व्हिडिओला। खरंच तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला आणि खूप प्रेम दिलास, आणि बापाचा आशीर्वाद आणि आई भवानीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, आणि तसंच तुमचं प्रेम आमच्या पाठीशी आहे, आणि तुमचं प्रेम आमच्या पाठीशी असंच ठेवा। आम्ही असेच नवीन नवीन आणि चांगले व्हिडिओ बनवू आणि तुमच्या भेटीला येत राहू दर आठवड्याला। तर आम्ही आता जातोय ससून डॉकला, तर आमचा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा। तर मित्रांनो आम्ही आता डोंबोली स्टेशनवरून फास्ट ट्रेन पकडली आणि आता आम्ही CST ला जातोय, आणि इकडे जिया झोपली आहे, एक झोप काढते आहे जिया, आणि भावीला लाडू पाहिजे। तर मित्रांनो आम्ही आता डोंबोलीवरून CST ला आलो आहे ट्रेनने, आणि इकडे CST स्टेशनला उतरलो। आता आमचा झाला लाडू टाइम। तर आता आम्ही CST स्टेशनला आला, आणि इकडून आम्ही आता ससून डॉकला जाणार टॅक्सीने। चला खूपच मोठी लाईन आहे आणि खूपच गर्दी आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि बघण्यासाठी। मोठ्या भिंतीवरती मोठी अक्षरं लिहिली आहे, म्हणजे शब्द लिहिले आहेत, आणि ते उलटे आहेत। जर मिररमध्ये बघितलं तरच आपल्याला कळतं, नाही तर हे कळणार नाही अजिबात काय लिहिलं आहे ते। आणि इकडे मिरर आहे, हा मिरर आहे इकडे। आता हे फिश लिहिलेलं आहे, ते आता दिसतं आहे इकडे। बसायला व्यवस्था केली आहे, खरंच भारी वाटतं। पाय दुखले होते आणि तरी मुंबईची ओळख जी आहे ना, मुंबईच्या बिल्डिंग आहे पहिल्या कशा होत्या, तरी मुंबईची ओळख तिकडे आहे। चला दाखवतो आम्ही आमच्यासोबत। बसूया, चला लय बसून झालं, चला। रिअल वाटतं, एवढं जबरदस्त मेहनत घेतली आहे। मस्जिद आणि मंदिर आणि चाळीस एवढं जबरदस्त आहे ना, ते डिटेल्समध्ये केलं आहे। खूपच मेहनत घेतली आहे, खूप डिटेल्समध्ये दाखवलं। खूपच भारी पेंटिंग आहे, आणि पूर्ण वॉलला पेंटिंग आहे चारही बाजूला, आणि पिलरला पण पेंटिंग आहे। सर्व बघत आम्ही आता टेरेस वरती आलो। खूपच मस्त छान हवा लागली, आणि पूर्ण ससून डॉक दिसतोय। थांबा मी दाखवतो तुम्हाला। आणि आम्ही आता 3rd फ्लोअर वरती आलो आहे, आणि हे संपूर्ण ससून डॉक वरून आम्ही बघतोय। खूपच भारी वाटतं।
आणि बोटी वगैरे लागल्या आहेत आणि हा पूर्ण ससून डॉग आम्ही वरून बघतोय, 3rd फ्लोअर वरून, टेरेस वरून. तर मित्रांनो आता आम्ही फिरून आलो 1st फ्लोअर 2nd फ्लोअर सर्व बघून आता आम्ही फायनली खाली आलो. आणि आज संडे आहे त्यामुळे या फेस्टिवलला खूपच गर्दी आहे. आता आम्ही जाऊन आलो, खरंच खूप भारी आहे. पण आज गर्दी असल्यामुळे आम्हाला काहीच दाखवलं जास्त आलं नाही. संपूर्ण पेंटिंग वगैरे आहे, खूपच भारी पेंटिंग आहे. तर मित्रांनो आम्ही आता 2 बिल्डिंग फिरून आलो आहे आणि आता 3ऱ्या बिल्डिंगमध्ये आलो आहे. तर इकडे पण आर्ट आहे, इकडे पण पेंटिंग वगैरे आहे सर्व. आणि इकडे एक मोठं आर्ट आहे ते पण दाखवतो. चला पहिलं पेंटिंग बघूया. भावी जी आहे इकडे टीव्ही बघायला गेली आहे. काय दाखवत आहे, ट्रेन दाखवत आहे, मुंबईचं सर्व दाखवत आहे इकडे. संपूर्ण पेंटिंग आहे, वॉल पेंटिंग, खूपच भारी आहे सर. हे कायच नाही, समोर गेल्यानंतर पूर्ण दिसतं. फिश पकडलेला माणूस आहे, लाकडं आहे ते, फिश नाही, लाकडं आहे. तो मोठा फिश आहे. भावी जिया 3-3. अरे कुठे भावी जिया? भावी हात दाखव, मग मी समजेन. हा अरे सर्वच हात दाखवतात. हे खरी कुठली आहे ती दाखवा पहिला हात. लवली पावली कोली. हा हे ओरिजिनल आहे तिकडे. हे सायलेंट क्लॅप, सायलेंट क्लॅप भावी. हे सर्व वॉल पेंटिंग आहे, खूपच मोठे पोस्टर रंगवले आहे, खूपच भारी वाटतं. हे एशियन पेंट आर्ट हाऊस आहे. तर आता आम्ही तिकडे जातो आहे बघायला काय आहे ते. स्टॅम्प आहे भावी तुझ्याकडे, बघू. आणि रेडवाला स्टॅम्प, एकच स्टॅम्प आहे तुझ्याकडे? 2 असतात. हा बघ माझ्याकडे एक आहे रेडवाला. आपण नक्की आहो ना. हा ज्यांना स्टॅम्प आहे त्यांनाच आतमध्ये घेतलाय आणि आमच्याकडे स्टॅम्प होते. खूपच भारी वाटतं. आणि बाकी यांना काय नको, बसायला भेटलं बस झालं. कशाला आतमध्ये? हा जा ना. आणि भावी जे आतमध्ये जात आहे तिकडे. आता आम्ही तिकडे एशियन पेंट आर्टचं बघून आलो आणि आता इकडे बाहेर आलो आहे आणि बसलो आहे. खरंच खूप भारी वाटलं बसायला, खूप पाय दुखले होते. आणि आता इकडून आम्ही गेटवेला जाणार आहोत आणि तिकडून नंतर आम्ही डोंबिवलीला जाऊ. आता वाजले आहेत 6:30, सॉरी 6:45 वाजले आता. तर मित्रांनो आम्ही आता आर्ट फेस्टिवल बघून आलो, आर्ट फेस्टिवलचा. आता आम्ही बाहेर आलो आहे आणि इकडून आता आम्ही भूक लागली आणि काहीतरी खायण्यासाठी आता बघतो शोधतो इकडे. आणि नंतर आम्ही गेटवेला जाणार आणि गेटवेवरून डोंबिवलीला जाणार. खरंच खूप पाय दुखले आणि इकडे आम्ही आता सँडविच खायला आलो आहे आणि बसायला पण जागा नाही. तर मी इकडे बसलो आहे आणि ऑर्डर दिली आहे. भावीजी तिकडे बघताय काय बनवत आहे ते आवडायसाठी. भूक लागली. तिकडे बस ना, बाईकवरती बस ना. त्या फोन नाही ओरडणार बस. तर फायनली आमचं सँडविच आलं, ग्रिल सँडविच. आणि भावीने तर ढासच मारला. हे गरम असणार. आता आम्ही ससून डॉकवरून बस पकडली आणि आम्ही गेटवेला जातो आहे. भावीजी याला बसायला भेटलं, आम्हाला बसायला नाही भेटलं. आता आम्ही रिगाला जाऊ आणि गेट ऑफ इंडियाला जाऊ. तर मित्रांनो आम्ही फायनली गेट ऑफ इंडियाला आलो आहे आणि पण लाईटच नाही, पूर्ण काळोख आहे. तर आम्ही अर्बन आर्ट फेस्टिवल बघून गेटवेला आलो होतो, पण इकडे लाईट नसल्यामुळे आमचा मूड ऑफ झाला. तर आता आम्ही जातो आहे CST स्टेशन, तिकडे आम्ही जेवू
आणि नंतर डोंबिवलीसाठी रवाना. तर मित्रांनो आम्ही आता CST स्टेशनला उतरलो बसने. आता इकडे हॉटेल आहे गुरुसिंध म्हणून, तर आम्ही तिकडे आता जेवायला जातोय. तर मित्रांनो आम्ही त्या दिवशी व्हिडिओ एंड केला नाही. CST ला आम्हाला खूप लेट झालं. जेवल्यानंतर आम्हाला 10 वाजले. त्याच्यानंतर आम्ही झोपली होती. ट्रेन पकडली घाईमध्ये आणि नंतर ट्रेन मध्ये ही दोघंही झोपली होती. जियाला उचलून घेऊन घरी यावं लागलं. त्यामुळे व्हिडिओ एंड करायला भेटला नाही. त्यामुळे आज आम्ही आमचा व्हिडिओ एंड करतोय. आणि अर्बन आर्ट फेस्टिवलला खरंच खूप मजा आली. आम्ही खूप एन्जॉय केला. आज पण भारी होते. खूपच भारी होता. तर आता आम्ही आमचा व्हिडिओ एंड करतो. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. आता भेटू आम्ही नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.